नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण तुमचं गणितचं 13व प्रकरण पाहत होतो, नफा आणि तोटा. काल आपण पाहिलं की नफा केव्हा झाला म्हणतो आपण, तोटा केव्हा. जेव्हा आपण मी 5 रुपयाला वस्तू घेतली आणि 7 रुपयाला विकली तर मला नफा झाला, म्हणजे खरेदीपेक्षा विक्री किंमत जास्त असेल तर नफा. आणि तोटा कधी, खरेदीला मी समजा 7 रुपयाला वस्तू मी घेतली आणि 5 रुपयाला विकली तर त्या ठिकाणी मला तोटा झाला, 2 रुपये तोटा झाला आपण म्हणतो. म्हणजे त्या ठिकाणी आपण दोन सूत्र पाहिजे होती की नफ्याचा आहे. नफा म्हणजे आपण पाहिलं होतं नफा आणि तोटा. नफा माहिती आपण पाहिलं होतं की नफा म्हणजे काय, जेव्हा खरेदी आपली जास्त असते, आपण घेतो त्यापेक्षा विक्री आपली काय असते, त्या ठिकाणी आपली विक्री ही जास्त असते. आपली काय असते, विक्री. नफा म्हणजे आपण जे वस्तू एखादी 5 रुपयाला घेतली 7 रुपयाला जर विकली तर आपल्याला नफा झाला असं आपण पाहतो. आपण तोटा कधी म्हणतो, जेव्हा आपण एखादी वस्तू 7 रुपयाला घेतो 5 रुपयाला विकतो, त्या ठिकाणी आपल्याला काय झालं, 2 रुपये तोटा झाला म्हणतो आपण. म्हणजे त्या ठिकाणी खरेदी जास्त आणि त्याच्यापेक्षा विक्री कमी. ही दोन सूत्र तुम्ही पाठ करायची आहे. नफा बरोबर विक्री वजा खरेदी आणि तोटा बरोबर खरेदी वजा विक्री. म्हणजे नफा केव्हा होतो, जेव्हा आपण 5 रुपयाला वस्तू घेतो आणि 7 रुपयाला विकतो तर आपल्याला 2 रुपये नफा झाला, म्हणजे विक्री जास्त वजा खरेदी. आणि तोटा केव्हा, जेव्हा आपण 7 रुपयाला एक वस्तू घेऊन 5 रुपयाला विकतो तिथं आपल्याला 2 रुपये तोटा झाला, म्हणजे खरेदी वजा विक्री. अशा प्रकारची नफा बरोबर विक्री वजा खरेदी, तोटा बरोबर खरेदी वजा विक्री, ही लक्षात तुम्हाला आलं पाहिजे. आपण प्रणवचं काल उदाहरण पाहिलं, तुम्हाला 5 नंबरावरती आपण पाहिलं 65 वरती प्रणवचं. त्यानं साहित्य 100 जास्त पैशाला घेतलं आणि त्याची विक्री कमी झाली, म्हणजे त्याला तोटा झाला होता. आज तुम्हाला त्या ठिकाणी सरिताचं एक उदाहरण दिलेलं आहे. सरिताला काय झालं आपण बघूया. सरिता ही नावाची मुलगी आहे. तिने काय काय केलं होतं बघा. तिने प्लेट घेतली, प्लेट चमचे, चटणी, मुरमुरे, कांदा, इतर साहित्य. म्हणजे अशा पद्धतीने तिने काय केलं होतं, प्लेटा घेतल्या, चमचे घेतले, खरेदी मुरमुरे घेतले, कांदा घेतला, इतर साहित्य घेतलं. किती पैशाला घेतले बघा, तर प्लेट 20 रुपयाला घेतलेली होती. प्लेट 20 रुपये. त्यानंतर चमचे 10 रुपये. त्यानंतर तिनं चटणी 30 रुपये. चटणी किती रुपयाला घेतली, 30 रुपयाला. त्यानंतर मुरमुरे किती रुपयाला घेतल्या, 50 रुपये. किती रुपयाला घेतल्या, 50 रुपयाला. कांदा कितीला घेतलाय, 20 रुपये. कांदा घेतलाय 20 रुपयाला. आणि इतर साहित्य कितीला घेतलेले, 60 रुपयाला घेतलेले. 60 रुपये. म्हणजे अशा पद्धतीने खरेदी केली, सरिताने खरेदी केली. प्लेट 20 रुपयाची घेतल्या, चमचे 10 रुपयाचे घेतले, चटणी 30 रुपयाची घेतली, मुरमुरे 50 रुपयाचे घेतले, कांदा 20 रुपयाचा घेतला आणि इतर साहित्य 60 रुपयाचं घेतलं. तर बघा तिनं खरेदीसाठी किती एकूण पैसे घालवलं किंवा किती पैसे तिचं गेलं, तर त्या सर्वांची बेरीज केल्यानंतर आपल्याला समजेल की तिनं खरेदी केवढ्याची केली म्हणून. तर याचं बघितलं आपण, सर्व एकक स्थानी काय, 0 म्हणजे 0. आता दशक स्थानी बघा 6 आणि 2 8, 8 आणि 5 13, 13 आणि 6 13 आणि 3 16, 17 आणि 2 19. म्हणजे तिचं एकूण पैसे गेले. किती पैसे तिचं गेले एकूण खरेदीसाठी, तिथे खरेदीसाठी पैसे गेले. ते 190 रुपये. किती गेले तिचे, 190 रुपये. आणि तिने विक्री केली बघा. विक्री केवढ्या केली तिनं, विक्री केलेली दाखवली तुम्हाला. तिने विक्री केलेली आहे 230 रुपये. 230 रुपये बघा. या ठिकाणी तिची खरेदी सगळी झालेली होती किती रुपयाची, 190 रुपयाची. आणि विक्री किती केलेली आहे तिनं, म्हणजे विकले घेतलं तिनं तर 230 रुपयाला. म्हणजे आपण बघा, आपण सांगितलं त्याप्रमाणे आपली पेनाची खरेदी होती आपली 5 रुपयाची, आपण 7 रुपयाला विकला तर आपल्याला काय झालं होतं, नफा झाला होता. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की विक्रीपेक्षा म्हणजे खरेदीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे. आणि ज्या वेळेस खरेदीपेक्षा विक्री किंमत जास्त असते त्यावेळेस तुम्हाला सूत्र इथं लक्षात येते की
विक्री वजा खरेदी, म्हणजे इथं नफा झाला तुम्हाला, आणि नफा झाल्यामुळे आपण काय करू शकतो, नफ्याचे सूत्र लिहिले तुम्ही, नफाचं सूत्र लिहिलं, नफा बरोबर विक्री वजा खरेदी, विक्री वजा खरेदी. आता नफा किती झाला आहे सरिताला, नफा बरोबर सरिताचा आपण पाहतोय विक्री म्हणजे किती रुपयाला विक्री केली तिने, 230 रुपयाला, आणि तिची खरेदी किती आहे, 190 रुपयाला. आता ही तुमचा आडवा भाग काय वजा बाकी, आडवा आपल्याला आडवे तर आपण उभी करून तुम्ही लिहू शकता, उभी केली तुम्ही इकडे एका साईडला 230 वजा 190. आता तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही मांडणी करून घेतली, आपल्याला माहिती आहे इथं 3 अंकी संख्या आहे, इथं 3 संख्या आहे, आपण किती रेषा मारायला पाहिजे, 4 रेषा, 1 2 3 4. ह्याच्यासाठी उत्तरासाठी आपण हे तुम्हाला शिकवलेलं आहे शाळेमध्ये असताना. अशा पद्धतीने करायचं, शून्यात शून्य गेलं शून्य. आता इथं बघा 3 आणि इथं 9 आहे, या ठिकाणी 3 मधनं 9 जाऊ शकत नाही, कारण 3 ही संख्या लहान आहे, 9 ही संख्या मोठी आहे, म्हणून आपण इथून घोषणा घेतला हातच्या 13 तर 9 गेलं, किती राहिलं 4, पुढला देऊन टाकला, या ठिकाणी 2 झालं, 2 2 0. म्हणजे नफा किती झाला आहे, नफा बरोबर 40 रुपये. हा नफा कुणाला झाला, सरिताला झाला. म्हणजे आपण काल प्रणवचं पाहिलं होतं त्याला तोटा झाला होता, परंतु ज्या वेळेस खरेदीपेक्षा विक्री किंमत जास्त असते, म्हणजे आपण खरेदी 190 ला केली होती, म्हणजे ही 190 होती, विक्री आपली 230 होती, त्यावेळेस नफा झाला. म्हणून नफ्याचं आपल्याला सूत्र माहित पाहिजे, विक्री वजा खरेदी. आणि तोट्याचं सूत्र आपल्याला माहित आहे की तोटा बरोबर खरेदी वजा विक्री, ही 2 सूत्र पाठ करा आणि अशा पद्धतीने करा. आणि उदाहरण संग्रह जर तुम्हाला पाहायचं असेल, उदाहरण संग्रह कधी किती सुटतंय बघा तुम्ही, तुम्हाला उदाहरण संग्रह दिलेले आहे सराव संच 31, त्यामधलं पहिला अंक जे आहे खरेदी विक्री दिली, अशाच पद्धतीने आहे. त्या सूत्रांचा वापर दोन्ही करून तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की खरेदीपेक्षा विक्री किंमत जास्त असेल नफा झाला, आणि आपल्या खरेदीपेक्षा विक्री किंमत कमी असेल तर तोटा झाला. ही 2 सूत्राचा वापर करून तुम्ही उदाहरण संच सोडवा. घरीच राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.